मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते मंडळी. तर लवकरात लवकर मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हा म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज मी एक ठिकाणी आली आहे ते दाखवते मी तुम्हाला. तुमका म्हणजे नोटिफिकेशन येईल का बघा. हात चूर चूर होणार ना. हात पकड म्हणून सांगतोय. हॅलो हॅलो नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी पटापट कमेंट करा. आता आपण आलो आहे बर्फ बघायला. हे बघा. हॅलो ओ मंदाराक लाईव्ह बुक सांगा. हॅलो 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 सर्वांनी पटापट कमेंट करा. गुड मॉर्निंग सर्वांना. कुठे आहात तुम्ही? मी आहे काश्मीरला पत्नी टॉपला आलोय. सर्वांनी बघा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. पटापट लाईक करा. पटापट डबल टॅप करा. आलोच मी बर्फ बघायला. कचरा सेट लवकर सर्वांनी या. पटापट कमेंट करा. खूप छान सुरेश दादा नमस्ते. थँक्यू. खूप छान. थँक्यू थँक्यू. पटापट कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट करा. जास्त वेळ मी मोबाईल हातात धरू शकत नाहीये, त्यामुळे तुम्हाला सर्वांना दाखवायचं आहे म्हणून मी लाईव्ह घेते. निलेश दादा म्हणते नमस्कार ताई, जाम डोक्या गरम झाला होता बर्फ बघून शांत हो आता ताई पण येता. हा ही रोशनी ताई. चला चला लवकर या पटापटा सर्वांनी. थंडी आहे का बघा. माझी काय अवस्था झाली आहे. फक्त 5-10 मिनिटं झाली आम्ही इथं आहोत आलोय, पण भयंकर थंडी आहे. नाही सांगू शकत. हात पूर्ण थंड पडलेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मी तुम्हाला बर्फ दाखवते बघा बॅक कॅमेरा करून. मिनिट. स्नोफॉल अजून होत नाहीये. आता हे बघा मी दाखवते तुम्हाला जरा. स्नोफॉल सुरू होईल आता थोड्या वेळाने असं वाटतंय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लवकरात लवकर जॉईन व्हा. हे बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा इकडे झाला या ठिकाणी. आता प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा. डबल टॅप करा. प्रल्हाद दादा, सुरेश दादा. का क्या कहना, का क्या कहना. जम्मू काश्मीर मधली बर्फ पाहण्यासाठी जॉईन व्हा. स्नोफॉल अजून होत नाहीये. मस्त करा एन्जॉय. हो निलेश दादा. हे बघा याच्यावरून अरे इथं ना स्लीप व्हायला होते बर्फावरून. परी खुशी मस्ती मस्त एन्जॉय करतायत. ताई स्नोमॅन बनव ना बर्फाचो.
हो हो दादा बनवते, पण माझंच माका वाटतं स्नोमॅन जाता. माका असं वाटतं की माझा स्नोमॅन होतो हा. हात पुरे बर्फाचे झाले, हात लय दुखतात. मुला खेळतात. हॅलो हॅलो काय करा. हाय सुहानी गुसेन, निलेश दादा, सर्वांनी प्लीज पटापटा लाईक करा. चॅनलला लाईक नाही होते, पटापटा लाईक करा. निलेश दादा नमस्कार जिजू म्हणताय. हा बघा बर्फ, बर्फ बघा, पूर्ण बर्फच बर्फ आहे. स्नेहल ताई लाईक डन, थँक्यू स्नेहल ताई. बर्फ बघा पत्नी टॉपला. हॅलो आम्ही, हॅलो हॅलो सर्वांना, हॅलो हॅलो सर्वांना. मस्त एंजॉय कर रहे हो. हा एंजॉय कर रहे, प्लीज सब जॉईन हो ना. हे बघा जो तिथं दिसतंय ना, तिथं आता बर्फ पडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे स्नोफॉल होतोय. इथं 2च्या नंतर दाखवते. अगो बर्फ मार जरा जिजूंवर, खेळा मस्त पैकी. त्या लाईव्ह मध्ये कसं दाखव, हातात मोबाईल, त्याच्या व्हिडिओ मध्ये तुमका या सगळ्या बुक भेटला. स्नोमॅन, आमच्या खुशू. हेलो खुशू, जम्मू में हो शायद. यस, जम्मू काश्मीर. जरा थांब तरी, काय करतो कुठे ती? अगो एकटा नाही बघू शकतो. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. हे बघा काय झालं, दाबा ना जरा. आणि असे घाल खिशात हात. तुम्ही हँड ग्लोव्ह घाला. मी नाही शी बाबा, काय ते फोटोशूट. हा हे बघा लातूरच्या मॅडम, जानके मॅडम, सुनीता ताई पण आहेत आमच्या सोबत. सुनीता ताईला जवळपास सगळी पब्लिक ओळखायला लागली आता. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. किती आलेत का? 15 आलेत ना. पटापट कमेंट करा, लाईक करत राहा. मस्त मस्त, खूप छान. स्नोफॉल अजून सुरू नाही झालाय. आम्ही पोहोचलोय जम्मू काश्मीर मध्ये, आणि तेही पत्नी टॉप या हिल स्टेशनवर, आणि खूप छान आहे वातावरण, बघू शकता. प्लीज कमेंट करा सर्वांनी, आणि डबल टॅप करा. नमस्कार सुनीता मॅम असं म्हणतात. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. चला ठीक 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 आहे. बघा बर्फ मस्त वाटतंय. एक्सपिरियन्स म्हणजे माझ्या लाईफ मध्ये मी पहिल्यांदा बर्फ बघितलाय. नाक बघा लाल झालंय. मला वाटतं गणेश पालो म्हणते स्नोफॉल. येस बाई, स्नोफॉल नाहीये अजून, पडत नाहीये, पण बर्फ आहे. मला वाटतं 2च्या नंतर पडणार आहे. तोपर्यंत आम्ही इथं राहिलो तर तुम्हाला दाखवेन स्नोफॉल पण. दिलीप ताई नंबरला लाईक, थँक्यू सर्वांनी लाईक करा. प्लीज सर्वांनी लाईक करा, आणि चॅनलला नवीन असाल तर जॉईन राहा. ये देखो, खडे टाक, मोठे मोठे गोळे टाकते. टाका टाका उडवावर.
मध्ये ओके एन्जॉईंग थँक्यू गणेश दादा प्लीज कुठे जायचंय अजून वरती पण आहे हो तुमच्या मोबाईल वर ब्लॉग हे बनवा हा व्हिडिओ अरे बाप तिकडे इकडे चला, इकडे तू हात पकड, हात पकड, पडतल हात पकड. मला वाटलं आपणच आलो लवकर सगळ्यात अगोदर. हा बरोबर आपण होतो तिथे, है ना? हा? आपण आल्यानंतर आला. हे सगळं नंतर आले थोडं तुम्ही म्हणत लागता आपण एक नंबर, दोन नंबर. एक हात त्याने किती हे खाली हात ना आहे? थंड होतं ह्याच्यात घाल किलोमीटर असेल 200. हो सर? हा ती गाडी किती वाला खाली आहे? 1 किलोमीटर नाहीये. जवळच आहे ना? हा जवळच आहे. ठीक आहे. आता पर्यंत शोक वानराला बघून चिरकायचं नाही बरं का, इथं खूप मंदिर आहे मग ती चिरकायचं नाही, खूप छान चालायचं. खूप लोक आहेत ना. चलते हैं ओके चलो जम्मू आ जाओ एंजॉय करो चलते हैं प्लीज लाईक करते चलते चलते लाईक कर जी काय अरे देवा असो काय भांडवर त्याचे केसच नाही भांडरा काय माणूस आहे की कुत्रा हे माकडच असं. गुड मॉर्निंग सुरेश दादा बर्फीली इस हवा में जाएंगे मैं तो कश्मीर हूँ किसकी खिजाओं का क्या कहना ये तो कश्मीर है इसकी फिजाओं का क्या कहना ला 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 अमित सातपुते वाव मी आली आहे अयो मी आली आहे जम्मू काश्मीरला तो पण बर्फ बघायला तुम्ही या माझ्यासोबत 13 मिनिटं झाली आहेत जास्त वेळ नाही लाईव्ह करू शकत प्लीज सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा बर्फ मध्ये कुठे पत्नी टॉप जम्मू काश्मीर पत्नी मध्ये तर चला मंडळी स्नोफॉल होत असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेन चला बाय बाय खुशी थांब ती हात धर. बाय बाय मंडळी हात बघ कसं झाले